हो, सकाळपासून एकदम छान पाऊस पडतोय आणि एकदम थंड वातावरण झालंय. वातावरण थंड, हिरवीगार झाडं आणि त्यावेळी झाडं दाखवली का? हो, झाडे दाखवली. आणि आमची दिल बघा आतमध्ये खेळते. कशाबरोबर खेळते ती? कबुतराचा पीस भेटला तिला. कबूतरचा पीस आणला तिने. दिल पीस कुठे आहे? ते बाहेर पडलेला होता ना. तिला चटई खाली टाकायचं आहे ते. आता ती बघा तिने स्वतःहून चटई खाली टाकलं. पकड दिल, पकड पकड दिल, पकड. काढ ते काढ. काढ जा बापू. काढ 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 पकड पकड पकड. हे बघा असं अशी खेळते मध्ये. काढते. अरे वा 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 वा. आण बाहेर, आण बाहेर आण. अरे वा वा वा. तुम्हाला जर ती जाड वाटत असेल ना, ती जाड नाही. ती बॉडी बिल्डरच्या घरी बॉडी बिल्डर आहे ती. बघा खेळते ती चांगली. एवढी वर उडी मारते तर एवढा किती फूट वर उडी मारते. मस्त पैकी पावसामध्ये आता दुकानं पण बाहेर कधी कधी भेटत नाही. मुलांना काय चांगलं खायला वाटतं चहा बरोबर. त्याच्यासाठी मी बनवते नमकीन. चाय बरोबर? हा, चहा बरोबर. असं आपण खारी सारखं खारी बटर खातो ना. पण आपल्या आंबेवाली आलेली तिला चाय तर भेटलीच नाही. तू दिलीच नाही ना. ती निघून गेली बिचारी. पळून गेली. आणि आपली ती म्हातारी बाई बाई पण गेली. आंब्यावाली तुला फसवून गेली ना. तिला पण शिक्षा भेटली, चायला भेटली तिला. चला आता रेसिपी बघूया. नमस्ते. आज मी चाय बरोबर खायला काहीतरी स्पेशल करते. आता तुम्हाला दाखवते. 1 वाटी मैदा घेतलाय. ती 1 वाटी आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. थोडासा मीठ टाकायचं आहे चवीपुरता. आणि कलर साठी थोडीशी हळद टाकते. आणि 1 मिनिट थांबा. आणि इकडे बघा, हे मॅडमला बघा. तिच्यासाठी आम्ही चिकन बिकन ठेवतो ना, तिला चटईवर येऊन खाते ती. ती खाली खात नाही, आपल्या जवळ येऊन खाते. आपल्या जवळ तिकडनं घेऊन आली, ती तिकडून घेऊन आली आणि खाते. आता काय टाकलं? आता बाकी सर्व साहित्य टाकले. आता त्याच्यामध्ये 2 चमचे घी टाकते. आता हे आपल्याला पीठ आहे ना, मळून घेते. दिलू झालं खाऊन? हे कोण खाणार? हे कोण खाणार? सगळं खा. हे कोण? खा खा खा. ते का झालं? पूर्ण चावून खा. बघा ती हड्डी पण चावते. आवाज येते तुम्हाला हिच्या हड्डी चावायचं? आता पाणी टाकून घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. हे असं पीठ आहे ना, एकदम पातळ नाही आणि एकदम सुकं नाही, असं टाईट चांगलं मळायचं पीठ. आपण चपातीचं पीठ मळतो ना, त्याच्यापेक्षा पण थोडा टाईट मळायचा. आता हे थोडं झाकून ठेवते. मी जरा खोबरं भाजून घेते. 1 वाटी सुका खोबरा घेतलाय किसून. हे आता मी थोडं भाजून घेते. जास्त नाही भाजायचं आहे, थोडा गरम करायचा आहे. तवा तापला असेल ना तर गॅस बारीक करायचा आणि खोबरा भाजून घ्यायचा. खोबरा मस्त भाजलाय. आता मी गॅस बंद केलाय. आता खोबरा काढते. हे मी आणले पंख्याखाली थंड करण्यासाठी. तुमचे दिल बघा, दिल खेळ पीस बरो खेळ. कारण आपण हे थंड झाल्यावर मिक्सरला लावायचं आपल्याला. दिल, चला तुम्हाला मी दिलचा दिल दाखवतो. आता राईट शेपवर आहे बघा. जेव्हा अशी टर्न होते ना, तेव्हा तिचा दिलचा दिल दिसतो प्रॉपर. दिल, दिल, तुझं नाव दिल का ठेवलं असं प्रश्न येतो आम्हाला. कारण तिच्या बॉडीवर दिल नाही. आणि सुरुवातीला लहान होती तेव्हा दिल होता, म्हणून तिचं नाव आम्ही दिल ठेवलं. चाव चाव चाव. पकड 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 पकड. बस. असे पण आम्हाला कमेंट्स होते की आमचे छोटे मुलं आहेत घरी, ते तुमच्या दिलच्या व्हिडिओमध्ये दिल बघण्यासाठी येतात स्पेशली, म्हणून दिलचे शॉट आम्ही टाकतोय. असं आम्ही दिल बरोबर खेळतो. दिल कुठे गेला? पंख हरवला. हरवला बघ. कुठे आहे पंखा? बघ इकडे आहे. पकड पकड पकड. सायकल चालवते. तुमच्याकडे पण कोण पॅट असतील तर त्यांचे नावं आणि कोणकोणते पॅट आहेत तुमच्याकडे ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर ही एकदम जम्बो पॅट आहे. ही बघा कशी झोपली. चला तुम्हाला चांगला शॉट भेटला दिलचा. अरे वा, हे सुद्धा इकडे. दिलला गुदगुली करू. गेली. चला आता आपले थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरला लावायला नेऊया. ते खोबरं भाजलेलं
आज मी त्यांना सर्वात एक इम्पॉर्टंट वस्तू दाखवली मम्मी रेसिपीमध्ये, जे तुम्ही पण नाही दाखवलं होतं. काय दाखवलं? खोबऱ्याला थंड कसं करायचं. अच्छा. किती मेहनतीचं काम आहे माहिती आहे खोबऱ्याला थंड करायचं. साखर. पावणा आता खोबरं असेल 1 वाटी ना तर पावणा वाटी साखर घ्यायची. आता ते असं पण प्रश्न येतील कमेंट वाचून आता सवय झाली आपल्याला, साखर नसेल तर गुळ टाकला तर चालेल का? नाही, याच्यात गुळ नाही टाकू शकत. नाही ना, कारण ही पावडर बनवायची आहे. आधी वेलची पावडर आहे. आता तुमच्याकडे, आता माझ्याकडे वेलची पावडर आहे म्हणून, आणि अख्खी वेलची असेल ना हिरवी तर तुम्ही 2-3 टाकू शकता. आणि वेलची पावडर टाकली तरी चालेल. वेलची पावडर कशी बनवली त्याची रेसिपी लिंक तुम्हाला खाली देतो डिस्क्रिप्शन मध्ये. झालं. चला बटन बंद करतो. आणि अजून एक परत असे कमेंट येतात, फिरव जरा, परत विचारतात हे मिक्सर कसलं आहे, काय मिक्सर आहे, कसलं मिक्सर आहे. हे नॅशनलचं युनिक मिक्सर आहे बघा, आणि हे माझ्या ज्यूसचं मिक्सर आहे. आमचा मिक्सर खराब झाला, हा बघा आमचा मिक्सर झाला खराब. ते पण पप्पांनी आणलेलं आहे. पप्पाला गिफ्ट भेटलेला. कोणत्या साली भेटलेला आहे? खूप, तेव्हा तो 2 वर्षाचा होता. मी 2 वर्षाचा होतो तेव्हा पप्पाचं गिफ्ट होतं. आणि काढला कधी? ते आम्ही तेव्हा असं थोडा काढायची. काय नाही काढायचे ते, मला वाटतं माझ्या लग्नासाठी ठेवलेलं होतं वाटतं ते. पण मी काढला बोललो ते तुम्ही काय काढत नाही असं बोललो. पण आता आपण 2-3 वर्ष वापरतो. ते 3 वर्ष मी 2 वर्षाचे होतो तेव्हा पप्पाला गिफ्ट भेटलं होतं. आणि तू 3 वर्ष अगोदर काढला, म्हणजे किती वर्ष तो बॉक्स मध्ये होता? मला वाटतं 15-17 वर्ष बॉक्स मध्ये होता तो. जास्त. कशाला लग्नासाठी माझ्या? अरे वापरायला काय, कशासाठी वापरणार होतो? मग आता कसं वापरते? आता वापरते तो, मिक्सर बिघडलाय ना. हा बघा आमचं मिक्सर बिघडला. आमच्याकडे 3 मिक्सर आहे, दोन्ही मिक्सर लॉकडाऊन मध्ये बिघडलेत. आता मम्मीला एक ऑर्डर करायचं आहे. पाहिजे तुला नवीन मिक्सर पाहिजे. पावडर झाली, खोबरं आणि साखर झालं. चल बाहेर जाऊया. थांब काढते तरी. तर भूक लागली लवकर. तिला असं कधी पण आणलं तर तिला वाटतं काहीतरी तिची चिची आणली आहे. दिल चिची नाही, सुगंध आला, तिला स्मेल आली की तिला समजतं की ह्याच्यात काय आपल्या इंटरेस्टच्या वस्तू नाहीयेत. अजून तुम्हाला एक सांगायचं आहे, मम्मीसाठी मी गिफ्ट मागवलेलं आहे, पण ते आम्ही अनबॉक्स नाही केलेलं अजून. तिकडे दिसतंय तुम्हाला गिफ्ट, ते दिलचं गिफ्ट आहे, ते मम्मीचं गिफ्ट आहे. त्याचा व्हिडिओ बनवायचा. मम्मी तुला माहिती आहे गिफ्ट मी तुला काय गिफ्ट केलंय? नाही. आता मी थोडं तेल घेते 2 चमचे, आणि त्याच्यामध्ये मैदा घेते 2 चमचे. 2 चमचा तेल, 2 चमचा मैदा. आणि त्याचं जरा आपल्याला साठा बनवायचा आहे. साठा बनवताना जरा आहे ना असा फेटायचा. चला आता आपलं पीठ बघूया रेडी झालंय. याचं पीठ आहे ना चांगलं मळून घ्यायचं. परत पीठ मस्त छान झालंय. आता हे पीठ लावायचं आणि पोळ्या लाटायच्या. आता असे सर्व लाटून घ्यायचे का? असे सर्व लाटून घ्यायचे. 4 पोळे कवरी ठेवले बघ साठा लावून. आता 2 ठेवले, ते दाखवते कसा लावला ते. म्हणजे असं सर्व सँडविच बनवायचं. हा, सँडविच बनवायचं आहे. हे बघा, आता ह्याला साठा लावलाय. पूर्ण लावायचा, जरा पण जागा नाही सोडायची. हा, त्याच्यावर ही पोळी ठेवायची. आता कुठे कमी पडेल ना ते असं आपण ताणून घ्यायचं, आणि परत ह्याच्यावरती साठा लावायचं. परत याच्यावरती साठा लावायचा, ही पोळी ठेवायची. अशी करू नये ना, असे 6 पोळ्या एकत्र साठा लावून घ्यायचं, आणि अशी पोळी ठेवली ना की असे दाबून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये हवा राहत नाही. आणि साठा लावताना काय करायचं, चमच्यात घ्यायचं आणि असं गोल सोडायचं, म्हणजे आपल्याला लावायला चांगला. हे बघा मम्मी लांबून साठा लावताना कशी दिसते. अजून मी लांब गेलो तर कशी दिसेल तू माहिती? तू हे आमचे नेबर्स आहेत. नको बाहेरच्या आईला नको. आवाज द्या, पण तुम्ही आवाज द्या. काय बनवतात ते सांगा ते. आणि वरती पण लावून घ्यायचं का असंच? वरती शेवटच्या पोळीला पण लावायचं. आणि समजा साठा कमी पडला तर आपण वाढवायचं का परत? बनवायचं. हे आहे ना, हे असं वरती करायचं आणि हे आपल्याला घट्ट मोडून घ्यायचं आहे असं. नाही तर रोल म्हटला की आपण पटापट फिरवत जाऊ, तसं नाही करायचं. याचे दाबून दाबून रोल बनवायचा, त्याच्यात हवा नाही आली पाहिजे. गेली. आता रोल झाला ना की असं आपला जरा जड हाताने, म्हणजे जरा वजन द्यायचा आणि रोल लांब करायचा. मॅडमची बाहेर ट्रिप झालेली आहे बघून, आता चालले आतमध्ये. दिल तू कशाला आवाज देते इकडे? अच्छा, दिलचं खाणं संपलेलं आहे म्हणून आवाज देते. बघा दिलचं सर्व कॅट फूड संपलेलं आहे. मधल्या रूम मध्ये काय काय बघा, सर्व स्टोरेज रूम आहे आमचं. कांदे ठेवलेत, मँगो, ऍपल. तुमच्याकडे कॅट असेल ना, हे बघा इयर्स मसाज करायची, त्यांना चांगलं वाटतं. हे बघा असं. आणि हा वाला मी तुम्हाला कॅटची एक्सरसाइज पण दाखवेल.
डोकं पण हे चोळायचं बघा जरा. असं हे गिअर्स असे पकडायचे त्यांचे डोकं चोळायचं. आणि असं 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 त्यांना आवडतं. तुम्ही कॅट डॉग सर्वांचं तुम्ही असं करू शकता. आणि हे असं इकडे दाखव दिल. वाव आवडतं तर. आणि वाव वाव काय करतेस? चांगलं वाटतंय? या शेव असं पीठ सुकं लाटायचं पुरी टाईप. आता इकडे लाटायचं काम चालू झालेलं आहे. आता हे परत काय करायचं माहितीये का, ह्याला आहे ना आपण थोडं चौकोनी करायचं, थोडी किनारी कापायची. आणि ते बाजूचं पीठ मग काय करायचं परत? ते आपण नंतर फ्राय करायचं, पुरी करू शकतो. त्याचं हा ते हे वेगळं आपण काढलं. असे ठेवलेली फ्राय केले तरी पण चालेल. त्याच्या आतमध्ये भरलं तू. हा हे थोडं भरलं, हे पाणी घेतलं का? पाणी घेतलंय जरा असं चिपकवायला. आता मी अशी लाटून भरून घेतले आणि आपलं तेल पण गरम होतोय बघा. आता हे तेलामध्ये तेल आहे ना जास्त गरम नाही करायचं, आणि गरम झालं असेल ना तर गॅस बारीक करायचा. आता याच्यामध्ये हे सोडते बघा. असं तेल तापलं पाहिजे ना? असे सर्व आता तळून घेते. तिकडे आपलं एक बॅच झालेलं आहे ना? हा आता दुसरे करणार, भरणार आणि तळणार. म्हणजे जास्त सगळे एकत्र केले ना की मग सुकतात, म्हणून आपण अर्धे अर्धे करायचे एकटा असल्यावर. आता हे बघा तुमची रेसिपी इकडे. आता मी तुम्हाला तोडून दाखवतो. हे बघा आता सर्वात आधी जे गोड भरले ना आतमध्ये ते टेस्ट करून दाखवतो. त्याचं आतमधलं ते कवर आणि ते एकदम खूप छान लागते, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत. आणि आपल्याला काहीतरी गोड पाहिजे ना, त्याच्यासाठी ते आपलं जरासं खोबरं आणि साखर भरायची. म्हणजे वरून पाक द्यायची गरज नाही. आता आपल्याला बाहेर जायला भेटत नाही, मुलांना खाली बिस्किट खाऊन कंटाळा येत असेल तर आपण असं करून ठेवायचं. 8-10 दिवस राहतात चांगले. कधी आपल्याला बाहेर जाऊन खाजा खायला वाटतं, काहीतरी गोड खायला वाटतं ना, तर त्या जागी आपण ह्याला सबस्टिट्यूट करू शकतो. असे बनवून पण ठेवू शकतो. आता हे प्रश्न येणार की बनवून आपल्याला किती दिवस राहतील? 8-10 दिवस राहतील. आपण आता दिवाळीला करंज्या कसे बनवतो, खाज्या बनवतो, तशाच प्रकारचं हे. बाहेरून आपण त्याला पाक लावण्यापेक्षा ते आतमध्ये आपलं थोडंसं सारण भरलं की चावताना पण खाताना आपल्याला तोंडामध्ये गोड येतो. अशी रेसिपी अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा बनवा. बनवल्यानंतर आम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी झाली. आणि जाता जाता 2 वाजता नक्कीच करा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला व्हॉट्सअपवर आणि फेसबुकवर शेअर करा.